या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाइफ टाइम डिस्काउंट। 10वीची परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी। 10वीचा निकाल शुक्रवारी लागणार आहे। बांदा येथील महसूल मंडळ अधिकारी राजेसाहेब राणे हे सेवानिवृत्त झाले। सावंतवाडीचे तहसीलदार अरुण उंडे यांनी त्यांना चक्क आपल्या खुर्चीत बसून सन्मानित केलं। कणकवलीतल्या शासन आपल्या दारी कार्यक्रमाचा शुभारंभ आमदार नितेश राणेंच्या हस्ते झाला। यावेळी बहुसंख्य नागरिकांनी विविध योजनांचा लाभ घेतला। कुडाळ सरंबळमधील महिलेची विनयभंगाची तक्रार दाखल करून घ्यायला नकार देणाऱ्या कुडाळ पोलिसांविरोधात नागरिकांनी ठिय्या आंदोलन केलं। अखेर पोलिसांनी त्या महिलेची विनयभंगाची तक्रार दाखल करून घेतली। उपजिल्हा रुग्णालयातील स्त्री रोगतज्ञ डॉक्टर ज्ञानेश्वर दुर्भाटकर हे 31 मेला वयोमानानुसार निवृत्त झाले। वैद्यकीय अधीक्षक आणि स्त्री रोगतज्ञ अशी दुहेरी जबाबदारी त्यांनी मागील वर्षभर सांभाळली होती। दाणोलीत सावंतवाडी आंबोली मुख्य रस्त्यावर झाड कोसळल्याने सुमारे 1 तास वाहतूक ठप्प झाली आहे। याबाबत सार्वजनिक बांधकामाला कल्पना देऊनही कोणीच त्या ठिकाणी आलं नसल्याने वाहनधारकातून नाराजी व्यक्त केली जाते। आमदार वैभव नाईक यांनी तहसील कार्यालयात उपस्थित राहून कोळम गावात टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्याच्या सूचना तहसीलदार झालटे यांना दिल्या। पालकरवाडी इथं गव्यारेड्याच्या झालेल्या झुंजीत एका गव्यारेड्याचा मृत्यू झालाय। एका गव्यारेड्याच्या कळपाने त्या एकट्या असलेल्या गव्यारेड्यावर हल्ला केल्याने तो मृत्युमुखी पडला। जून नंतर राज्यात पाऊस येईल। 1 ते 3 जून पर्यंत राज्यात कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाडा भागाला उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आला। छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला 350 वर्ष पूर्ण झाली आहेत। त्यानिमित्ताने शुक्रवारी किल्ले रायगडावर शिवराज्याभिषेकाचा दिमागदार सोहळा आयोजित करण्यात आला। रायगडावर होणाऱ्या 350व्या शिवराज्याभिषेक दिनाची तयारी करण्यात आली आहे। याच पार्श्वभूमीवर मुंबई गोवा महामार्ग आणि कशिडी ते पळसपे आणि वाकण खोपोली महामार्गावरील अवजड माल वाहतुकीवर निर्बंध घालण्यात आले। जुने गोवे पोलीस ठाणे परिसरातील चिंबल इथं मध्यरात्री कौटुंबिक वादातून एका व्यक्तीचा खून करण्यात आल्याचा प्रकार समोर आलाय। बल्लू उर्फ मुरगन मंजुनाथ गवंडर असं खून झालेल्या व्यक्तीचं नाव आहे। शिंदे गटाचे 22 आमदार आणि 9 खासदार उद्धव ठाकरे यांच्या संपर्कात आहेत असा गौप्यस्फोट ठाकरे गटाचे खासदार विनायक राऊत यांनी केला। कोल्हापुरातील शिवाजी पेठेतील निवृत्ती चौकात पूर्व वैमनस्यातून एका तरुणावर तिघांनी तलवारीनं प्राणघातक हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे। राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय। सिंधी समाजाविरोधात वक्तव्य करणं त्यांना भोवलंय। तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांना स्वातंत्र्य नव्हतं, त्यामुळे 140 कोटी जनतेनं मोदी यांच्या हातामध्ये देशाची सत्ता दिली असं वक्तव्य आमदार नितेश राणेंनी केलंय। पंकजा मुंडे काय बोलल्या तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, तो त्यांच्या पक्षाच्या अंतर्गत प्रश्न आहे। पंकजा यांनी जर राष्ट्रवादी देण्याचा विचार केला तर त्यावर नक्की विचार केला जाईल असं वक्तव्य अनिल देशमुख यांनी केलंय। महिलांच्या नावे घर घेणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे। राज्य सरकारनं मुद्रांक शुल्काची जाचगट काढून टाकली आहे। DRDO दिघे येथील संशोधन आणि विकास आस्थापना प्रयोगशाळेच्या संचालकपदी या प्रयोगशाळेचे संचालक पदाचा पदभार डॉक्टर मकरंद जोशी यांना गुरुवारी स्वीकारलाय। व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत 83.50 रुपयांनी कपात करण्यात आली आहे। यातून देशातील कोट्यवधी नागरिकांना तेल कंपन्यांनी महागाईपासून काहीसा दिलासा दिला। राष्ट्रीय पुरस्कारांसह अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव गाजवलेला चित्रपट गोदावरी आता OTTवर प्रदर्शित होणार आहे, त्यामुळे प्रेक्षकांसाठी मोठी पर्वणी ठरणार आहे। बहुचर्चित श्रद्धा वालकर हत्या प्रकरणाच्या सुनावणीला सुरुवात झाली आहे। आफ्ताफा श्रद्धाशी नेहमी शाब्दिक बाचाबाची करत आणि तिला नेहमी मारहाण करत असल्याचा मोठा खुलासा श्रद्धाच्या भावानं केला। कुस्तीपटूंच्या आंदोलना प्रकरणानंतर जागतिक ऑलिम्पिक समितीने उडी घेतली आहे। दिल्ली पोलिसांनी पदक विजेत्या महिला कुस्तीपटूंना दिलेल्या वागणुकीबद्दल कडक शब्दात फटकारलं। ट्विटरचे मालक इलॉन मस्क हे पुन्हा एकदा जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती झालाय। महेंद्रसिंह धोनी याच्या गुडघ्यावर मुंबईतील कोकिलाबेन हॉस्पिटलमध्ये यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली आहे। मात्र याबाबत अद्याप कोणतेही अधिकृत वक्तव्य आलेलं नाहीये। या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाइफ टाइम डिस्काउंट। अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।